नमस्कार. कलरफुल लाईफ विथ HD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. छोट्या मोठ्या फ्री हँड ठिपक्यांच्या रांगोळी अशा कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. कीप वॉचिंग. थँक यू.